मित्रांनो, पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 14 पूर्ण सॉल्व केला होता. या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहेत, कॉमन फ्रॅक्शनचं कन्वर्जन डेसिमल फ्रॅक्शनमध्ये कसं करायचं. कॉमन फ्रॅक्शनचं कन्वर्जन डेसिमल फ्रॅक्शनमध्ये कसं करायचं. आता तुमच्या काहीच लक्षात नसेल की डेसिमल फ्रॅक्शन कशाला म्हणायचं आणि कॉमन फ्रॅक्शन कशाला म्हणायचं. मग आता एकदा लक्षात घ्या, ह्या बाजूला मी सगळे कॉमन फ्रॅक्शन लिहितो आहे. ह्या ठिकाणी कोणते कॉमन फ्रॅक्शन आणि इकडे कोणते लिहितो आहे डेसिमल फ्रॅक्शन. कॉमन फ्रॅक्शन डेसिमल फ्रॅक्शन. मग अशी एखादी संख्या 3/4 किंवा दुसरी एखादी संख्या 3/7, अशी एखादी संख्या 17/25 आणि डेसिमल फ्रॅक्शन म्हणजे असं असेल 3.25, 7.87, 41.78 अशा काही संख्या असतील. मग हे जे फ्रॅक्शन आहेत हे फ्रॅक्शन कोणते झाले, कॉमन फ्रॅक्शन. आणि हे कोणते झाले, डेसिमल फ्रॅक्शन. म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला पॉईंट दिसतंय, हे का इथं पॉईंट आहे, इथं पॉईंट आहे, इथं सुद्धा पॉईंट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पॉईंट दिसते त्याला डेसिमल फ्रॅक्शन म्हणायचं. आणि अपॉनमध्ये असेल म्हणजे न्यूमरेटर डिनॉमिनेटर, न्यूमरेटर डिनॉमिनेटर, न्यूमरेटर डिनॉमिनेटर असं जे असेल त्याला काय म्हणतो आपण, कॉमन फ्रॅक्शन. मग आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये काय करायचं आहे, ह्या कॉमन फ्रॅक्शनचं डेसिमल फ्रॅक्शनमध्ये कन्वर्जन करायचं आहे. येते लक्षात, कॉमन फ्रॅक्शनचं डेसिमल फ्रॅक्शनमध्ये कन्वर्जन करायचं आहे. असं देतील तुम्हाला कॉमन फ्रॅक्शन आणि त्याचं डेसिमलमध्ये कन्वर्जन करा. म्हणजे असं देतील तुम्हाला 3/4 आहे, हा एक कॉमन फ्रॅक्शन आहे. आणि ह्या कॉमन फ्रॅक्शनचं कशामध्ये कन्वर्जन करा म्हणतील, पॉईंटमध्ये उत्तर आलं पाहिजे असं कन्वर्जन करा म्हणतील. मग ते कसं करायचं असतं तर बघा सांगतो मी, एकदम सोपं आहे, अवघड अजिबात सुद्धा नाही. मग काय करणार अशा वेळेला, समजा तेच एक्झाम्पल घेऊ आपण. पहिलं 3/4. आता मला सांगा, हे जे आहे 3/4 हे कॉमन फ्रॅक्शनमध्ये येतं आहे का डेसिमल फ्रॅक्शनमध्ये येतं आहे. 3/4 हे कॉमन फ्रॅक्शन येतं आहे का डेसिमल फ्रॅक्शन. त्यामध्ये तुम्हाला कोणता पॉईंट दिसतो आहे का, नाही, कोणताही पॉईंट दिसत नाही. मग ते काय झालं, कॉमन फ्रॅक्शन झालं. मग कॉमन फ्रॅक्शन जर असेल, हे जर कॉमन फ्रॅक्शन असेल तर आपल्याला काय करायचं, त्याला डेसिमल फ्रॅक्शनमध्ये कन्वर्जन करायचं. आणि ते कन्वर्जन करताना काय करायचं तर डिनॉमिनेटरला ह्या संख्या आल्या पाहिजे, 10, 100 किंवा 1000. 10, 100 किंवा 1000 10च्या पटीतल्या संख्या. कोणत्या, 10च्या पटीमध्ये, 10, 100, 1000. पण जास्त करून आपण काय करायचं आहे, ह्याच्या डिनॉमिनेटरला किती आणायचं आहे, 100 आणायचं. हीच संख्या घेऊन यायची. कुठली संख्या, 100 ही संख्या आणायची. मग कसं करणार, उत्तरामध्ये 3/4ला 3/4 पहिल्यांदा आहे असं लिहून घ्यायचं, इज इक्वल टू 3/4, एक मोठी रेष वाढायची, इथं पण इज इक्वल टूचं चिन्ह, इथंही इज इक्वल टूचं चिन्ह लिहायचं. मग आता मला डिनॉमिनेटरला किती आणायचं आहे, 100. आत्ताच सांगितलं तुम्हाला किती आणायचं डिनॉमिनेटरला, 100. तर कितीने गुणाकार करावा लागेल मला, कितीने गुणाकार करावा लागेल, किती चोक 100. ह्या ठिकाणी अशी संख्या लिहायची आहे की गुणाकार केला तर उत्तर किती आलं पाहिजे, 100 आलं पाहिजे. मग इथं कोणती संख्या येईल, किती चोक 100, 25 चोक 100, 25 चोक 100. जर हिथं 25ने गुणाकार केला तर हिथं सुद्धा कितीने गुणाकार करायचा, 25नेच गुणाकार करायचा. मग 25 चोक 100 हे तर झालं आपलं परफेक्ट. 25 गुणिले 3 केलं, 25 त्रिक 75, 25 त्रिक 75. इथपर्यंत आलं लक्षात. आता बघा खाली किती संख्या आहे, त्या किती घरं आहे ती, 1, 2, 3. खाली एकूण घरं किती आहेत, 3 आहेत. आणि वर किती आहेत, 1, 2, 2च आहेत फक्त. मग अशा वेळेला काय करायचं तर वर पण 3च घरं करायची, अलीकडल्या बाजूला 0 देऊन, 1, 2, 3, 1, 2, 3. मग हे झालं की काय करायचं, वरची जी संख्या आहे ती वरची संख्या पूर्णतः आहे अशी लिहून टाकायची. वरची संख्या आहे अशी लिहिली. आता काय करायचं, खाली किती शून्य आहेत ते मोजायचे, 1, 2, 2 शून्य आहेत. मग इकडून मोजायची घरं, 1, 2, 2 घरं झाली की 1 पॉईंट द्यायचं. हे झालं उत्तर आपलं, कॉमन फ्रॅक्शनचं डेसिमल फ्रॅक्शनमध्ये उत्तर झालं. आणखी एक एक्झाम्पल बघा अशाच पद्धतीचं. समजा 21/2 असं जर लिहिलं तर उत्तरात तुम्ही काय करणार, नीट लक्ष देऊन बघा. 21/2 इज इक्वल टू, एक मोठा अपॉनचं चिन्ह करायचं, वर 21 खाली 2, इकडं पण मल्टिप्लिकेशनचं चिन्ह, इकडं पण मल्टिप्लिकेशनचं चिन्ह, इज इक्वल टू अपॉन, इथं 100 आलं पाहिजे. किती आलं पाहिजे, 100 आलं पाहिजे. मग आता कितीने गुणाकार करावा लागेल, किती दुने 100, इथं 2 आहे, किती दुने 100 होणार आहे,
तर ह्या ठिकाणी किती लिहिणार तुम्ही 50, 50 दुने 100. मग इकडं पण किती लिहायचं 50 लिहायचं. हे झालं 50 100. आता ह्या दोघांचा गुणाकार करायचा, वरच्या दोघांचा 21 गुणिले 50. जर तुम्हाला डायरेक्ट गुणाकार येत नसला तर नॉर्मल गुणाकार करा असा. आता 50, 50 1 50, ह्या ठिकाणी 0 वर लिहायचं 5, परत 50 1 50, 50 दुने 100 आणि 100 आणि हे 5, 100 आणि 5 105. म्हणून ह्या दोघांचा गुणाकार किती आला 1050. येते लक्षात. आता खाली किती आहेत 3 आहेत आणि वर किती आहेत 4. वरती जास्त असतील तर चालतील पण कमी नको. खाली घरं किती आहेत एकूण 1 2 3 आणि वर किती आहेत 1 2 3 4. वर काय नको आपल्याला, कमी नको. आता खाली कमी असतील तर चालतील, काय होत नाही. मग इज इक्वल टू करायचं. हे झाल्यावर इज इक्वल टू झाल्यावर वरची जी संख्या आहे ती वरची संख्या आहे अशी लिहून घ्या. वरची संख्या आहे अशी लिहून घेतली. खाली घरं किती आहेत शून्याची 1 2, 2च शून्य आहेत खाली. मग इकडून काय करायचं तेवढी घरं मोजायची आणि पॉईंट द्यायचा 1 2, 2 घरावर आहे म्हणून आपण इथं पॉईंट लिहिला 1 2, इकडून 1 2. हे झालं आपलं डेसिमल फ्रॅक्शनमध्ये. आणखी एक एक्झाम्पल बघा. दुसरं ह्याच्यामध्ये समजा 4/5 आहे. 4/5, 4/5ला आहे असं लिहून टाकायचं. 4/5 इज इक्वल टू करायचं. एक मोठी अपॉनची रेष ओढायची, सांगितले त्या पद्धतीने करायचं. एक मोठी रेष ओढायची, इकडं 4 लिहायचं, इकडं 5 इंटू आपल्याला उत्तर किती आणायचं आहे 100 आणायचं आहे. खाली किती आणायचं आहे 100. मग 5ला कितीने गुणाकार करावं लागेल. किती 5 100 माहिती आहे. किती 5 100 तर 20 100. मग खाली जर 20नी गुणाकार केला तर वर कितीनी करायचा 20नीच गुणाकार करायचा. 20 गुणिले 4, 20 चोक 80. आता मात्र काय झालं खाली संख्या जास्त आहेत, खाली घरं जास्त आहेत 1 2 3. वर कसे आहेत कमी आहेत. मी आत्ताच म्हणलं होतं वर कमी असून चालणार नाही. जेवढे खाली आहेत तेवढे तर कमीत कमी असायला पाहिजे. म्हणून इथं खाली 3 आहेत, वर 2च आहेत. मग वर एक काय करावं लागणार तुम्हाला वाढवावा लागणार आहे. म्हणून काय करायचं ह्या ठिकाणी 0 घ्यायचं. मग 0 घेतल्यावर आता बघा खाली पण 3 1 2 3 आणि वर पण 1 2 3. मग ही वरची संख्या आहे ती आहे अशी लिहून टाकायची, काहीच बदल करायचा नाही. वर किती होतं 0 8 0 0 8 0. आता खाली घरं शून्याची घरं किती आहेत 1 2. मग इकडून काय करायचं तेवढ्या घरावर पॉईंट द्यायचा 1 2. हे झालं आपलं उत्तर. मग अशाच पद्धतीने काय करायचं आहे प्रॅक्टिस सेट आहे तो सोडवायचा आहे. आणि प्रॅक्टिस सेटमधलं पहिलं जे गणित आहे राईट द प्रॉपर नंबर इन द बॉक्सेस, ते पण एक सोडवून दाखवतो. पहिलं एक्झाम्पल काय दिले 3/5 आहे बघा. असं दिले त्यांनी 3/5 इज इक्वल टू 3/5 इंटू आणि दोन्हीकडे बॉक्सेस दिलेत. खाली एक बॉक्स आहे आणि इकडे एक बॉक्स इज इक्वल टू परत इथं 100 केलेलं आहे. ह्या ठिकाणी एक बॉक्स लिहिलं आहे इज इक्वल टू इकडे एक बॉक्स आहे. मग आता इथं 5 आहे, इकडं 100 आहे. किती 5 100 तर ह्या ठिकाणी किती येणार आहे 20, इकडंही 20. मग 20 त्रिक 60. पण खाली 3 आहेत वर 2 आहेत म्हणून वर आपल्याला मगाच्या पद्धतीने वाढवावं लागेल. हे वरचं आहे असं आणि 2 घरं आहेत म्हणून इकडून काय करायचं दुसऱ्या घरावर पॉईंट द्यायचं. ह्या पद्धतीनं काय करायचं तुम्ही फक्त पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न कोणत्या प्रॅक्टिस सेटमधला प्रॅक्टिस सेट नंबर 15 प्रॅक्टिस सेट नंबर 15 त्यातला पहिला टेबलचा आणि दुसरा कॉमन फ्रॅक्शनचं डेसिमल फ्रॅक्शनमध्ये कन्व्हर्जन करायचे. हे 2 प्रश्न सोडवायचे आहेत आणि माझ्या नंबरवरती फोटो काढून पाठवायचा आहे. ओके.